आले का बघते. हां हो. ₹1,500 received on PhonePe. किती आले पेमेंट? आज खूप गर्दी झाली. बाहेर पाहिलं पूर्ण बसलेले, बसायला सुद्धा जागा नाही पेशंटला. अर्धे पेशंट उभे, अर्धे बसलेले, अर्धे बाहेर बसले कोपऱ्यात. काय तर उघडू ना मग. हां मग थोड्या वेळाने उघडू ना. आता तर गरम होते ना. नवीन एसी चालू आहे ना आपला. नवीन एसीची हवा लागायला. सोळावर करू का? सर सर